ऋतूप्रमाणे त्या भाज्या खाणं अत्यंत गरजेचं आहे. अशीच एक भाजी म्हणजे फणस आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे मसालेदार फणसाची भाजी. जे खात नाहीत ना ते पण नक्कीच खातील ह्याची गॅरंटी आहे. मी फणस कापून घेतलेला आहे आणि तो पाण्यात ठेवलेला आहे. कापून घेताना लक्षात ठेवा की हाताला आणि सुरीला तेल लावणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर त्याचा चिकटपणा आपल्या हाताला लागतो. मी तो व्यवस्थित कापून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये ठेवून दिलेला आहे. ह्याच्यामध्ये आठळ्या पण असतात आणि त्या खूपच म्हणतात ना अशा नरम असतात, त्या सगळ्या घ्यायच्या आणि छोटे छोटे पीस तयार करून घ्यायचे. असे मी कापून घेतलेत. आता डायरेक्ट भाजी करूया. गॅस ऑन करूया. मी इथे एक मोठी कढई घेतलेली आहे. ह्याला तेल जरा जास्त लागतं. 2 ते 3 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. इथे मी घेतला आहे ठेचलेला लसूण 8 ते 10 पाकळ्या, 2 ते 3 तमालपत्र, दालचिनी 3 तुकडे, जिरं 1 चमचा, मोहरी 8 ते 10 काळी मिरी, 4 इलायची आणि 1 छोटा चमचा मेथीचे दाणे, कढीपत्ता 10 ते 12 पानं, ह्याच्यात जाईल 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आपल्याला मिक्स करायचे आहेत. परतून घेऊया. थोडासा कांदा मऊसूत झाला लगेच त्याच्यामध्ये आपल्याला फणस घालायचा आहे. फणसाचे आपण जे बारीक चिरलेले काप आहेत, तुकडे आहेत, ते घालूया. परतून घेऊया. पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, गरम मसाला 1 चमचा, धणा जिरा पावडर 1 चमचा, मिरची पावडर 2 चमचे. हे मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये जाणार आहे टोमॅटो. मी 2 टोमॅटो मध्यम आकाराचे कापून बारीक घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत. चवीनुसार मीठ. आता जाईल कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घालायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. मी 3 एक साधारण तुकडे घालतोय. अर्ध लिंबू घेतलंय, ते सगळं पिळायचं. मिक्स करूया. खवणलेलं खोबरं आहे, ओलं खोबरं, ते आपल्याला घालायचं आहे. खूप जास्त घालायचं नाही आहे. पुन्हा शेवटी गरम मसाला पाव चमचा मिक्स करायचं आहे. आपण ह्यात आता पाणी घालून घेऊया. आणि झाकण देऊन 15 ते 20 मिनिटं मध्यम आचेवरती छानपैकी शिजवून घेऊया. नॉनव्हेजची चव जर कोणत्या भाजीला यायची असेल तर ती फणसाची भाजी. फणसामध्ये ज्या आठळ्या असतात त्या आपण नुसत्या खात नाही, त्याच्यामुळे त्याचाही वापर करून जर आपण एखादी भाजी केली तर ती चमचमीत नक्कीच लागते आणि ती शरीराला देखील तितकीच उपयुक्त असते. त्यामुळे ही भाजी जरूर करून पहा. गॅस बंद करूया. लेड उघडूया. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. अशा प्रकारे फणसाची मसालेदार भाजी गरमागरम तयार आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर आम्हाला कळवायला मात्र विसरू नका. रुचकर मेजवानी हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्यावरतीच कमेंट करून कळवा. इथेच रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.